पाटिल, डीप मैन नितिन पाटिल, साइनाथ पाटिल मिड विकेट की तरफ, विकेट कीपर विशाल पाटिल, थर्ड मैन में नीलेश सिल्की को खड़ा किया है। तो मैच शुरू होता हुआ पहली गेंद पहला राहुल के लिए, इस बार धीमी गति की गेंद बाहर निकलती थी, डॉट गेंद निकलने में कामयाब। तो दीपक पाटिल कमेंट्री बॉक्स में, प्रवीण यादव कमेंट्री बॉक्स में जुड़ते हुए क्या कहना चाहेंगे इस गेंद के बारे में, बाला सिल्के एक अनुभवी खिलाड़ी उसके सामने राहुल पाटिल। बाला सिल्के सच में बहुत ही बढ़िया गेंदबाजी करते हैं, और जब भी राहुल आता है उस टाइम पे मैंने गेस किया है कि बाला सिल्के खुद बॉलिंग के लिए जाते हैं। इस बार बड़ा हिट लगाने की कोशिश, हवा में गेंद, खाली क्षेत्र से गेंद जाएगी लॉन्ग आउट की दिशा में, बाउंड्री लेंगे बाहर, चार रन। पहली गेंद डॉट निकली थी लेकिन दूसरी गेंद पर चौका लगाया राहुल ने अपना और अपने टीम का खाता खोला चार रनों से। फिर से एक बार तैयार, इस बार शॉट गेंद भी फायदा उठाया, गेंद जाएगी डीप कवर के ऊपर से चेरा नजाकत बारा स्ट्रोक, इस चेरन के साथ स्कोर बढ़ता हुआ 10 रन बिना किसी नुकसान पर। पहली गेंद डॉट निकाली थी लेकिन उसके बाद दोनों गेंद का फायदा उठाया राहुल पाटिल ने, कप्तान ने और इंटरव्यू में कहा था उन्होंने कि हम 50 के ऊपर स्कोर खड़ा करने की कोशिश करेंगे। इतने बाला सिरके खरच खूब महागड़े साबित झाले। ये देखिए कमेंट्री बॉक्स में हमसे जुड़ते हुए दीपक पाटिल वेलकम, इस बार फिर से एक बार बैकवर्ड पॉइंट की तरफ से गेंद जाती हुई बाउंड्री लाइन के बाहर चार रन। हेलो दीपक पाटिल, जिस तरह से तेज धूप में गन्ने से जूस निकलता है उस तरह से जूस निकला बाला सिल्के का, कहा चेना कहना चाहेंगे इस बल्लेबाजी के बारे में? थैंक यू दीपक सुतार, इतने एक नवीन जोश नवी उम्मीद राहुल पाटिल, बाला सिल्के एक अनुभवी गोलंदाज है पण जो नव्या तणकीचा राहुल पाटील, राहुल पाटील यांनी जर अजून एक षटकार मारला तर दोस्ती ग्रुप कडून त्याला 501 रुपये देण्यात येणार आहेत। राहुल हॅट्रिकचा चेंडू पण नेट चेंडू मारला, चेंडू धावून एक धाव पूर्ण होतोय, दुसऱ्या धावीचा कुठलाही प्रयत्न नाही आणि दोन धावा पूर्ण झालेले आहेत। अच्छी तालमेल दीपक पाटिल में तो कहना चाहूंगा क्योंकि थ्रो अच्छा नहीं था और जब तक थ्रो आता है तब तक एक रन आसानी से पूरा होता हुआ वहां पे मिसफील करते हुए खिलाड़ी विकेट कीपर रेडी नहीं थे विशाल पाटिल, और इस दो रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 16 रन बिना किसी नुकसान पर। दीपक आज ऐसे स्पोर्ट्स में छोटी रणनीति चुकवली है, त्यांना फ्रंटलाइन गोलंदाज जो एक्सपीरियंस खंबाळा एक्सप्रेस सुरेश पाटिल टीम मध्ये नाहीये, मला वाटतं ही काहीतरी वेगळीच रणनीती दिसते, बघूया आता। सुरेश पाटिल को लॉन्ग ऑफ पे खड़ा किया, इस बार तो ताल दिया, ये ताल दिया आसमान में, सजने चली साजन के घर और बाला सिल्के गया, और बाला सिल्के को कितना रन लिया दीपक इस चेयर के साथ स्कोर बढ़ता हुआ 22 रन। मैंने इंटरव्यू में दीपक पाटिल कहा था कि पहले गेंदबाज कौन रहेंगे तो उन्होंने कहा था कि सुरेश पाटिल रहेंगे, लेकिन बाला सिल्के ने खुद ने गेंद ली और मैं ये साबित होते हुए बाला सिल्के नहीं नहीं दीपक इतने खूबत रणनीति चुकले रहे, एक एक्सपीरियंस खिलाड़ी और सुरेश पाटिल जैसे खिलाड़ी को आप टीम 11 में नहीं लेते, ये टीम के लिए खतरे की घंटी राहुल पाटिल ने बता दिया है क्योंकि पिछले मैच में दीपक पाटिल सुरेश पाटिल को भी 16 रन दिए थे पावर प्ले में। नहीं दीपक एक्सपीरियंस एक्सपीरियंस रहता है, बाला से ज्यादा एक्सपीरियंस सुरेश पाटिल है और पावर प्ले में वो गेंदबाजी करते हैं और उनको टीम ने लिया नहीं और राहुल पाटिल ने अपना डंका बजा दिया है। ये खाता जो खोला है बेहतरीन खाता खोला राहुल पाटिल ने, 22 रन 6 गेंदों में लाजवाब पारी। जो दो मैच हुए वो दो मैच में मैन ऑफ द मैच बाला सिल्के थे, ये भी नहीं भूलना चाहिए दोस्तों कि बाला सिल्के बैटिंग भी में उतना ही फॉर्म में चल रहे, दो मैन ऑफ द मैच लिए उन्होंने। तो जिस तरह से 22 रन खर्च के दीपक पाटिल उस तरह से वापस ही बल्लेबाजी में करने की कोशिश करनी पड़ेगी, इस बार नए गेंदबाज आते हुए आज तो उल्लेख की युवा खिलाड़ी सामने वैभव, पिछले मैच में वैभव पाटिल और दीपक दीपक मैं एक ही कहना चाहूंगा ए मैच कांटे की टक्कर होगा, एक तरफ राहुल पाटिल है दूसरी तरफ हमारा बाला सिल्के जो कि काफी फॉर्म में, दो महीनों भी मैच नहीं जीते और अभी विकेट कीपर संभालते हैं। ये भी नहीं भूलना चाहिए कि साई स्पोर्ट के स्वप्निल पाटिल जिनको पिंटा भी है जिन्होंने पिछले मैच में साई प्रसाद जैसे खिलाड़ी को दो छक्के लगाए थे। दीपक एक्सपीरियंस काफी बड़ा है ऐसे स्पोर्ट्स में,
तो इस बार शॉर्ट पिच गेंद भी बाहर रखा था, कोई इशारा नहीं, दौड़ गेंद निकालने में कामयाब। एक अच्छी सोच, शॉर्ट पिच गेंद भी थी लेकिन बाहर रखा था, स्पीड भी कम थी, कोई संपर्क नहीं। देखो दीपक, एक नया खिलाड़ी है, उभरता हुआ गोलंदाज है, क्या गेंदबाजी कर रहा है, अपने दो चार गेंद का रनअप लेते हुए वो परम पाटिल के बल्ले से एक छह रन, बहुत बढ़िया प्रयास किया था, लेकिन सजनी वापिस गई साजन के घर और 50th के स्पॉन्सर के चेहरे का खुशी का ठिकाना नहीं। हालांकि जो टीम मिला था तभी वो नाखुश थे, लेकिन उनका जो ओपनिंग चल रहा है, तीनों मैचों में ओपनर बैट्समैन लाजवाब प्रदर्शन कर रहे। पिछले मैच में भी दो ओवर में मुकाबला खत्म किया था राहुल पाटिल और परम ने, 30 रन चाहिए थे चार ओवर में, तो दो ओवर में मुकाबला खत्म किया था। दीपक और एक बड़ी बात, फील्डिंग का जो जिम्मेदारी है पूरा कैप्टन सुखपाल पाटिल के, और उनका छोटा भाई राहुल जो कि अपोजिट साइड में और अपना डंका पिट रहा है। फिर से एक बार तैयार, आते ही सामना करेंगे परम, इस बार क्लासिकल शॉट वहां पे गेंद को उठा रहे कैलाश पाटिल, नजाकत भरी फील्डिंग, अच्छा थ्रो, सब कुछ अच्छा, लेकिन रन नहीं रोक पाए, एक रन से स्कोर बढ़ता हुआ 29 रन। दीपक एक डीपीएल के बारे में तेरे को कैसा लग रहा है, क्या है ये नियोजन है? डीपीएल चलता है लेकिन डीपीएल अभी कभी भी ऐसा नहीं हो सकता, ऐसा फर्स्ट ईयर में उन्होंने किया है, तो मैं गर्व से कहना चाहूंगा कि ये बहुत बड़ी टूर्नामेंट हो रही है स्टेडियम में, लाइव टेलीकास्ट हो, ये खंबाला है, ये खंबाला का क्रिकेट है, ये भिवंडी का क्रिकेट है ये। दीपक अपना स्लोगन है, केपीएल का स्लोगन तेरे को पता है क्या? नहीं नहीं पता नहीं, अभी तक मुझे कुछ मालूम नहीं था इसके बारे में, अभी मैं बता देता हूँ आपको, केपीएल का स्लोगन बिहार से भैया, तो अभी तक अच्छी बल्लेबाजी, मुसीबत में फंस गए स्वप्निल पाटिल बालाशेल के, साईनाथ बलिराम पाटिल के एक्शन देखो, कवर में खड़े हैं वहाँ पे, इस बार शॉर्ट पिच गेंद हुक कर दिया, गेंद जाएगी फाइन लेग के दिशा में, बॉडी लेग के बाहर, छह रन। अतुल भरत, दीपक एक एक नया खिलाड़ी है, क्या उभरती हुई गोलंदाजी कर रही है, और इसके पीछे हाथ है बाला शेल्के का जो इतना एक्सपीरियंस है, खुद छोटी जैसा विकेट कीपर अच्छा चल रहा है लेकिन उसको तो मौजूद मिले, ये एक एक्सपीरियंस खिलाड़ी की निशानी होती है। बाला शेल्के, मैं तो कहना चाहूंगा कि बाला शेल्के से तो अच्छी गेंदबाजी कर रहे हैं अतुल, नहीं दीपक साई प्रसाद थोड़ा सा नाराज है, हालांकि उन्होंने गेम खुद के ऊपर नहीं लिया, रन आउट का विकेट जो खुद ने दिया, फिनिशर नहीं बन पाए, कमा गया तुला मारी नहीं आता। इस बार तैयार है पाटिल, इस बार अच्छी गेंद, उतने अच्छा स्ट्रोक, दोनों खिलाड़ी के बीचे बीचे गेंद जाएगी, बॉडी लेंगे बाहर, चार रन, छा गए इस टूर्नामेंट में राहुल पाटिल, क्या कहना चाहेंगे स्ट्रोक के बारे में, अच्छा टाइमिंग गैप ढूंढा और गेंद बॉडी लेंगे बाहर। कैप्टन को ये पता है कि सामने वाली अपोजिशन जो टीम है उसमें जो बैटिंग है गहराई तक है, इसीलिए उन्होंने सोचा है अपने ओपनर्स को इक्का दुक्का से नहीं काम चलेगा, और वही करते हुए उनके दोनों खिलाड़ी खमाना प्रीमियर लीग ना पैसा साठी ना राजकारणा साठी एक दिवस पत्ता गावा साठी एक दिवस पत्ता गावा साठी फिर से एक बार बड़ा हिट, हवा में गेंद, अच्छी कोशिश कैलाश पाटिल द्वारा, कैच छुट्टी थी फिर भी अच्छा रनिंग, यहाँ पे दोनों खिलाड़ी के बीच में अच्छी तालमेल, दो रन पूर्व दे, दो रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 41 रनों की पार्टनरशिप हुई है, पिछले मैच में 45 रनों की पार्टनरशिप की थी प्रशांत पाटिल और दर्शन पाटिल ने, इस बार एका भावाचे अमी खंबाळकर हे जेव्हा खंबाळ प्रीमियर लीग चे विशेष वैशिष्ट्य, 41 रन्स हुई है संख्या, दोन षटकाच्या समाप्तीनंतर 41 नाबाद, आणि खंबाळा गावाचा एक दहीहंडीचा उगवता सितारा आशिष पाटील यांचा आज सकाळपासून आताच आगमन झालेला आहे, त्यांचं खूप खूप सहर्ष स्वागत, ज्यांनी खंबाळा गावाचं नाव पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये सातव्या थरावरती राहून केलं असा आशिष पाटील, तो दो ओवर का मुकाबला खत्म होते हुए स्कोर बना 41 तक, एक अच्छी पार्टनरशिप करेगा परम पाटिल और राहुल पाटिल द्वारा, नए गेंदबाज आते हुए नितिन पाटिल एक और उदयमुख खिलाड़ी खंबाले का, बहुत ही अच्छा गेंदबाज है, ये साल में बहुत ही प्रगति करता हुआ, दीपक एक केपीएल से हमारे जो नए बच्चे लोग है, हमारी तो एक ही
ख्वाहिश है साई स्पोर्ट्स की, ये जो नए बच्चे लोग है उनको सपोर्ट करें और आगे जाके अपने गांव का नाम रोशन करें। जिस तरह से जयेश पाटिल ने नाम रोशन किया, जिस तरह से विश्वजीत ठाकुर ने नाम रोशन किया, अच्छे गेंदबाज साबित हुए थे शाहजहां इंटरनेशनल क्रिकेट टेनिस क्रिकेट में हमने देखा था कुछ समय पहले। इस बार अच्छा स्ट्रोक पॉइंट की तरफ गेंद को ढकेल दिया, वहां पे डीप में मौजूद है कैलाश पाटिल, हाथ से गेंद चुपते हुए एक रन निकाला, दूसरी की कोशिश और आसानी से दो रन पर होते, इस दो रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 43 पर पहुंचा है 50-50 खंबाड़ा का। अच्छी गेंद, एक रन पर, एक गेंद पर दो रन खर्च किया अभी तक। इस बार बड़ा हिट लगाने की कोशिश, हवा में गेंद, कोई खिलाड़ी मौजूद नहीं, कवर में गेंद जाएगी, वन बाउंस बाउंड्री के बाहर, चार रन के लिए, इस चार रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 47 तक। एक बहुत बड़ी पार्टनरशिप यहाँ पे खड़ी करती हुई राहुल पाटिल कप्तान और परम पाटिल, अभी तक इतनी बड़ी पार्टनरशिप किसी खिलाड़ी ने नहीं की थी। 45 रनों की पार्टनरशिप प्रशांत पाटिल और दर्शन ने की थी, उसके बाद एक बहुत बड़ी पार्टनरशिप 47 रनों की। इस बार अच्छी गेंद थी, उतने अच्छे दिशा दिया, पॉइंट की तरफ गेंद जाती भी, खिलाड़ी मौजूद कैलाश पाटिल, अच्छा थ्रो, सिंगल नहीं रोकता। ए बाबू बैटरी अंदर चार्जिंग लावले होती तो करो ना, मुझे लग रहा है कि सबसे हाई स्कोर इस टूर्नामेंट का खड़ा कर सकती है 50-50। कैमरा में चार्जिंग लावले होती तो ये नहीं भूलना चाहिए, दीपक पाटिल एक तरफ, हर्षल हुकमाली भी है, कभी भी कुछ भी कर सकते हैं। नहीं दीपक, ऑपोजिशन टीम ने मैं पहले ही बोला आपको, हर्षल हुकमाली काफी फॉर्म में, बालाशेल के टच में, दो मैच में मिनल मैच में, स्वप्निल पाटिल अच्छे टच में, तो एक टीम के लिए जीतने के लिए तो बड़ा स्कोर की जरूरत है। ये पिछले मैच में नीलेश शेल्के ने भी अच्छा प्रदर्शन किया था, नो का इशारा था, वहां फ्री रहेगा। अरे मी आणाला पाठवलं पा, मला तू पाहत आहे तिकडे लावले का नाही चार्जिंगला, हे इथं लावले असेल बघ कम्प्युटरचे तिथे। तो फ्री हिट का फायदा किस तरह से उठाते, तेज हवाई बहरे कैलाशवासी लक्ष्मण सिंह पटेल स्टेडियम पर, और इस बार बाहर रखा था कंप्यूटर से निकालने में कामयाब, कंप्यूटर से अंतरिंग उमेश सुकमाली द्वारा दिख रहा है हाथ में दी। नितिन की अगली गेंद राहुल पाटिल के लिए, इस बार फुल टॉच गेंद थी, थोड़ा बाहर भी रखा था गेंद को, उतना संपर्क में नहीं आई, एक रन निकाला और खत्म होने का इशारा था, तीन और खत्म होने के बाद स्कोर बनाए 50 रन पूरे होते हुए यहाँ पे 50-50 देखा है। अच्छे खिलाड़ी है, इन्होंने जो खंबाले के लिए योगदान दिया है वो बहुत ही लाजवाब है, उम्दा प्रयोग है, रोकने की कोशिश करेंगे साइनाथ पाटिल। इस बार स्विंग किया था, अंदर रखी थी गेंद, बाहर निकलती हुई डॉट गेंद, एक्सपीरियंस क्या कहेंगे आप एक्सपीरियंस के बारे में, मैं तो कहना चाहूंगा कि सुरेश पाटिल को भी लेना चाहिए था, फिटनेस के वजह से थोड़ा टीम के बाहर है। तो अच्छी गेंदबाजी, ये देखिए स्विंग गेंद कर रहे, ये वहां पे कैच पे जाना चाहिए था सुखनील पाटिल को, चार रन रोकने की कोशिश कर रहे थे लेकिन गेंद को रोक नहीं पाई, गेंद जाएगी बॉडी लाइन के बाहर, चार रन के लिए, चार रन के साथ स्कोर बढ़ता है। जो स्कोर लेके गए अपना सुरेश शेल्के, उनका भी खंबाला टीम के लिए बहुत बड़ा योगदान है, सुरेश शेल्के भी साइनाथ पाटिल के साथ साई स्पोर्ट्स में खेलते थे और उन्होंने अपने खंबाला के लिए बहुत मान किया था। साई स्पोर्ट के कई खिलाड़ी सचिन सुरेश पाटिल को भी मैं जब भी जाता हूँ तो याद करता हूँ, साई स्पोर्ट के खजिनदार थे, समय नहीं मिलता है लेकिन मिलते हैं तभी भी क्रिकेट देखने के लिए आते थे। ये सचिन पाटिल ऐसा खजिनदार थे उस समय खंबाला में, लगातार 10 से 15 कप खंबाला गांव में लाए थे, गणेश पाटिल और मनीष जाधव की गेंदबाजी और बल्लेबाजी का तूफान चल रहा था एक पूरे अंबाड़ी विभाग में। इसलिए मैंने पिछले बार जिक्र किया था कि जिस तरह से सचिन तेंदुलकर और वीरेंद्र सहवाग रहते थे इंडिया क्रिकेट में, उस तरह से जोड़ी थी गणेश पाटिल और मनीष जाधव की, अभी भी याद रहते हैं मुझे उनका शॉट, उनका क्रिकेट, अच्छे गेंदबाज, अच्छे बल्लेबाज थे। और प्रकाश बजागी रहेंगे, सुरेश पाटिल रहेंगे, तब साई स्पोर्ट में खेलते थे। तो इस बार एक युवा खिलाड़ी हम देख रहे हैं,
टूर्नामेंट में कई नजर आ रहे युवा खिलाड़ी खंबाला की ओर से इस बार साइनअप के अगली गेंद इस बार पुल करती वही दिशा में गेंद को फेंक दिया गेंद जाएगी कवर के ऊपर से 6 रन शॉर्ट पिच गेंद का फायदा उठाया 60 रन पूरे अभी तक इस बार बड़ा हिट लगाने की कोशिश अपील किया था सहमति नहीं देते हुए हम पर देखो एसएस स्पोर्ट्स ने एक विकेट लेना मांगता था एक ब्रेक थ्रू की जरूरत थी यह बहुत बड़ा पार्टनरशिप केपीएल का सबसे हाईएस्ट इंडिविजुअल पार्टनरशिप पिछला पार्टनरशिप हुआ था दर्शन पाटिल और प्रशांत पाटिल का 45 रनों का लेकिन इस बार पार्टनरशिप हो गया है 61 रनों का इस बार आगे आगे खेलने का प्रयास खिलाड़ी रेडी नहीं था दोनों खिलाड़ी के बीचों बीच से गेंद जाएगी वन बाउंस बॉडी लेके बाहर 4 रन इस 4 रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 65 पर पहुंचा है जहां पे कैच था वहां पे अतुल जैसे खिलाड़ी रेडी नहीं था सेट भी नहीं हुआ था तो गेंद डाली थी और नतीजा 4 रन अच्छी बल्लेबाजी दोनों बल्लेबाज की राहुल पाटिल और वैभव की इस बार गेंद को छोड़ा था विकेट कीपर ने सिंगल लिया वाइड का इशारा था 2 रन मिलते हुए इस बार बड़ा हिट लगाने की कोशिश हवा में गेंद गेंद के नीचे खिलाड़ी लेकिन कैच चुकता हुआ अपील किया और रन आउट होते थे राहुल पाटिल राजेश पाटिल आणि वैभव पाटील यांनी राकेश तर यांच्या तिथे जायचंय गाडी घेऊन राजेश पाटील आणि वैभव पाटील 69 टू विन एक बहुत बड़ा लक्ष्य सर्व खेळाडूंना मी विनंती करतोय टॉस बॉक्स मधून थोडं बाजूला व्हायचंय आई गावदेवी संघाचा कर्णधार आणि रिबँड एसटी स्पोर्ट्स कम्मा संघाचा कर्णधार ज्ञानपेटीसाठी टॉस बॉक्स मध्ये यायचंय आणि मी विनंती करतोय आमचे परम मित्र देवानंद पाटील जे आता शेलारला स्थायिक आहेत त्यांनी टॉस उडवण्यासाठी टॉस बॉक्स मध्ये यायचंय अमोल पाटील अमोल पाटील थोडं मी खेळाडूंना विनंती करतो थोडं टॉस बॉक्सच्या बाहेर राहायचंय अमोल जाधव टॉस साठी आहे ना लवकर सामना थांबलाय दीपक पाटील एक महत्वपूर्ण मुकाबला रहेगा रिद्धी और दोस्ती के लिए और आई गाव देवी के लिए तो यहाँ पे टॉस बॉक्स में हम देख सकते हैं हमारे साथी कमेंटेटर दीपक पाटील के साथ दोनों कप्तान रिद्धि और दोस्ती के कप्तान अमोल जाधव और आई गाव देवी के कप्तान सागर वल्वी और उनके साथ जुड़ते हुए देवानंद पाटील नाणे फेक होत आहे देवानंद पाटील यांच्या शुभ हस्ते घे ना मला सांगतो देतो काय तो सांगतो घे टॉस जिंकलेला आहे तो दोस्ती अँड रिद स्पोर्ट्स यांनी मी पाण्यावरांचे आभार मानतो देवानंद पाटील यांनी व्यासपीठाचा ताबा घ्यायचा आहे अमोल जाधव काय निर्णय असेल आपला टॉस जिंकला आम्ही बघा मग अशी मेहनत घेतली आणि त्या हिशोबाने आम्ही स्कोर सुद्धा केला आम्ही दीपक सुतारला बोललो होतो की 50+ आम्ही आसपास स्कोर करू आणि त्याच्या जवळपास आम्ही आलो होतो फक्त 3 रन आम्हाला शॉर्ट पडले दीपक सुतार आमची स्ट्रॅटेजी पूर्ण तीच आहे की 50+ आम्हाला करायची आहे म्हणजे करायची आहे आणि आम्हाला सामना चालू करायचा इकडे आपल्या या स्पर्धेमध्ये थांबायचं 50-50 आपण क्षेत्राचं काम घ्यायचंय एस स्पोर्ट तुमचा निर्णय काय असणार आहे एस एस स्पोर्ट आपण प्लेयर पाठवजे डिस्कस करू आणि सांगतो तुम्हाला मी फिल्डिंग येतोय पूर्ण दादा डायरेक्ट तिकडे जा सागर
टॉस नक्कीच तुमच्यासाठी इम्पॉर्टंट होता. टॉस जिंकला असता तर तुम्ही काय घेतला असता? क्षेत्ररक्षण. आता तुम्हाला गेम प्लॅन टू ला युटिलाइज करायचंय, तर काय तुमचं असेल? किती धावांपर्यंत मजल मारणार आणि टार्गेट देणार समोरच्या दोस्ती ग्रुपसाठी? 50 वरती तरी टार्गेट करू. त्यासाठी कुठले असे बॅट्समन असतील त्यांच्याकडून तुम्हाला जास्त अपेक्षा आहे? गणेश शेळके आणि प्रवीण जाधव. ठीक आहे, बेस्ट ऑफ लस तुमच्या संघासाठी. तुम्हाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी तर म्हणेन दीपक पाटील, संकट हे बारा शिल्के समोर हा संकट आहे, पण मित्रांनो संकटावर अशा पद्धतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास झाला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास झाला पाहिजे. बारा शिल्के एस एस पोर्ट हा संघ विजय नाही झाला तरी चालेल, परंतु 69 धावांचा पाठलाग अशा पद्धतीने करा की 50-50 संघाला सुद्धा घाम फुटला पाहिजे. पावले तो कधीच मॅच सोडणार नाही आणि नक्कीच सकाळपासून तो खूपच फॉर्ममध्ये आयकॉन खेळाडूची भूमिका योग्य प्रकारे निभावतोय. पहिला चेंडू साधावा. यावेळी सुरेख गेलेला चेंडू, पुन्हा एकदा चेंडू जाईल सीमारे शेपार चौकार. ज्या पद्धतीने दीपक पाटील 2 चेंडूमध्ये 10 धावा 50-50 घेतल्या होत्या, तशाच पद्धतीने 2 चेंडू 10 धावा असं समीकरण. रिक्वायर्ड रनरेटचा विचार केला तर दीपक पाटील 17 आवश्यकता आणि सुरुवात चांगली म्हणावी लागेल. काय बोलणार प्रवीण जाधव या फलंदाजी बद्दल? बाळा शेळके यांच्या जर एक मोठा फटका आला तर प्रसाद शेंडे यांच्याकडून 1.25 लिटरचा थम्सअप. आता मात्र सिंगल येते, 3 चेंडू आणि 11 धावांचं समीकरण. चांगली पार्टनरशिप करावी लागेल. एकीकडे हर्षल हुकमाली सारखा फलंदाज आहे, कधीही हे चित्र पलटी करू शकता अशी क्षमता कित्येक खांबाळ्यातील प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेताना सर्व क्रिकेट रसिकांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. युट्यूबच्या माध्यमातून कित्येक प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेतात, त्यांचं सुद्धा खांबाळा प्रीमियर लीग 2020 मनपूर्वक हार्दिक स्वागत. 3 चेंडू 11 धावा. यावेळेस अटॅकिंग पार होतोय, चेंडू जातो कव्हरच्या वरून डीप कव्हर मध्ये सीमारेषे पार. साजन केलर और तगडा जवाब देती हुई एस एस स्पोर्ट्स, तगडा जवाब. बिग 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 छक्का हर्षल उपमाल यांच्या फलंदाजीच्या माध्यमातून. मी म्हटलं होतं एक संकट आहे हर्षल आणि बाळा समोर आणि त्या संकटावर अशा पद्धतीने तुटून पडावे लागेल. जरी हरलात तरी इतिहास झाला पाहिजे या खांबाला प्रीमियर लीग वर्ष पहिले यांचा आणि तो इतिहास करताना हर्षल. रितेश तरे यांचा पुढचा चेंडू हर्षल साठी. यावेळेस पुन्हा एकदा चेंडू जातो सीमारे शेतार 6 धावांसाठी. मी म्हटल्या पद्धतीने या ठिकाणी फलंदाजीचा भार घेऊन आलेला बाला शेलगे सुनुकमाली. चांगली फलंदाजी. रुपेश सरला माहिती होतं खूपच स्ट्रॉंग बल्लेबाजी आहे हर्षल उपमाली बाला शेळके, म्हणून त्यांनी खूप बलमोठा असा धावांचा डोंगर उभा केलाय आणि त्याला प्रत्युत्तर देताना 2 चेंडू मध्ये 2 षटकार, 1 षटकार आणि 1 चौकार बाला शेळके. संघाची धावसंख्या पोहोचते ती 23 वर. 30 उमेद तेज विश्वास तेच कष्ट ज्याच्या जवळ आहेत तो कधी अपयशी ठरत नाहीत असा विश्वास हर्षल उपमाली. बघूया यावेळेस चेंडू कॅच होते का काय बघायचे आणि कॅच सुट्टे धावले एकदा पूर्ण होते आणि चेंडू दुसऱ्या कुठलाच प्रयत्न होत नाही, कुठलाच प्रयत्न होत नाही. दीपक पाटील या ठिकाणी तिसरी धाव सहजरित्या पूर्ण झाली असती. नक्कीच नक्कीच, रनिंग बिटवीन द विकेट थोडीशी खराब म्हणता येईल. या 2 धाव चांगले आलेत. 2 धावाच्या मध्ये धावसंख्या झाली 25. इट का जवाब पत्थर से कहना चाहूंगा दीपक पाटील. नक्कीच नक्कीच दीपक, या पूर्ण मॅच चित्र राहुल पाटीलच्या गोलंदाजीवरती राहील. धावसंख्या टीम सामन्यामध्ये खूपच चांगली गोलंदाजी केली ती राहुल पाटील यांनी 25. ज्या पद्धतीने 22 धावा खर्च केल्या होत्या एस एस पोर्टने बालाने, त्याचा बदला या ठिकाणी घेताना बाला आणि हर्षल उकमाली धावसंख्या झाली ती कोणते गरीब बाद नसताना 25. दुसरं षटक घेऊन होत मगाशी बाळासारखे गोलंदाजी करीत होता तेव्हा राहुल पाटील त्याच्यावरती हल्ला चढवला. आता सेम बॅटल बघायला मिळतंय, राहुल पाटील गोलंदाजी करतोय आणि बॅट आहे ती बाळासारखीच्या. खूप चांगला बॅटल बघायला मिळेल आपल्याला. एक वेगळे समीकरण न ते करावं लागेल कारण का मोठं आव्हान 69 धावांची आवश्यकता.
यावेले सुरेख चेंडू ऑफच्या दिशेने बाहेर ठेवला होता, कोणती धाव नाही, परंतु वाईटचा इशारा येते, अतिरिक्त धाव, धाव संख्येत भर, धाव संख्या होती 26. त्यावेळेस सुरेख टोळलेला चेंडू, चेंडू मिडल विकेटच्या दिशेने, दरम्यान चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे निपुर पाटील कडून, एकच धाव. एक मोठं आव्हान आहे त्याचा पाठलाग करताना सलामी जोडी बाला शेलके आणि हर्षल उपमाली. आतापर्यंत चांगली फलंदाजी पाहूया. राहुल यांचा पुढचा चेंडू, यावेळेस मात्र सुरेखाचा टोळलेला चेंडू, चेंडू जातोय कव्हरच्या दिशेने, परम पाटील चेंडू उचलतो, परत एकच धाव. या ठिकाणी धावांवर लगाम ठोकवले राहुल पाटील कर्णधार, स्वतः गोलंदाजीचा भार निभावतोय. हॅलो, मित्रांनो कठीण काळामध्ये सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण अजून मी जिंकलो नाही असं सांगावं लागेल यशस्वी स्पोर्ट्स संघाला, कारण हा सामना जिंकायचा असेल, एक कठीण परिस्थितीतून निघायचं असेल तर चांगली फलंदाजी करावी लागेल. दरम्यान कार्पेटचे सहाने टोळलेलं चेंडू, प्रेशर टाकलं जातंय पंचांवर, दाद मागितली जाते पंच, फेटाळून लावतात दोन धावा पूर्ण, धाव संख्येत भर, धाव संख्या होती ती 30. जशी सुरुवात 50-50 केली होती त्याच पद्धतीने कोणत्याही गडी बाद नसताना 30 रनांची पार्टनरशिप बाला शेलके आणि हर्षल उपमालीच्या रूपाने. क्रिकेट प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेताना एक मोठं लक्ष होतं आणि त्या लक्षाकडे वाटचाल करताना एस एस स्पोर्ट संघ. त्यावेळेस चेंडूला ढकलून दिलं जातोय, दिशा दिली जाते स्क्वेअर लेग मध्ये, एक धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि या ठिकाणी ताळमेल चुकते, गडी बाद होतोय बाला शेलकेच्या रूपाने, पहिला हादरा एस एस संघाला. एक मोठं आव्हान पार करण्याचा प्रयत्न करणारा बालाला परतावं लागतंय. पंच दोन रनाची पेनल्टी, 71 धावांची आवश्यकता असेल आता जिंकण्यासाठी. अजूनही हर्षल उकमाली स्ट्राईकला आहे आणि पाहूया काय घडते काय बिघडते. बाला शेलके तंबूत परतलाय, त्याची जागा भरून काढावी लागेल हर्षलला, एक चांगली फलंदाजी करावी लागेल. सुरुवात चांगली होती मात्र आता गोलंदाजी चांगली करताना या वेळेस उज्वेष्टीचे खूपच दुरून जातोय, वाईटचा इशारा येतोय. राहुल, राहुल यांचा पुढचा चेंडू हर्षलसाठी, या वेळेस हवेमध्ये चेंडू, चेंडू खाली कल्पेश आणि महत्वाची विकेट या ठिकाणी प्राप्त करण्यामध्ये यश मिळते राहुल पाटील याला. सलामी जोडी तंबू मध्ये परतताना हर्षल उपमाली आणि बाला शेलके, दरम्यान धाव संख्या स्थिरावली होती 32 वर. लागतील तर सांगा 800 रुपये दिवस. अरे तारावरचा मटर काढतो आम्ही. त्यावेळी स्ट्राईकला नितीन दुसरे षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या स्थिर आली होती 32 वर, दोन गडी वाद असताना
पहिल्या षटकामध्ये 25 धावा घेतल्या होत्या, मात्र दुसरं चांगलं षटक म्हणता येईल राहुल पाटील यांचं. यावेळेस चेंडू जातोय फाईन लेग दिशेमध्ये, कोणतंही क्षेत्र रक्षण तिकडे उभा नाही. चेंडू जाईल सीमारेषेच्या पार, चार धावा, चार धावाच्या मतीने धाव संख्येत भर. धाव संख्या 36. अजूनही सामना बरोबरीचा आहे. धाव संख्या 36. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद असताना आपण सरासरी रिक्वायर्ड रनरेटचा विचार केला होता मित्रांनो, तर 17 आवश्यकता होती. तर रिक्वायर्ड रनरेट पेक्षा जास्त धावसंख्या आतापर्यंत उभारल्यात. आणि अजूनही मैदानामध्ये स्वप्नील पाटील आणि नितीन पाटील जसा फलंदाज मैदानामध्ये आहे, सामना शेवटचा चेंडू पर्यंत जाईल. तिसरे षटक हाताळण्यासाठी येतोय तो निपुर पाटील. दीपक पाटील आता शांत समालोचन कक्षामध्ये. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दीपक पाटील धाव संख्या झाली होती 36. रिक्वायर्ड रनरेटच्या हिशोबाने आतापर्यंत चांगली फलंदाजी. दीपक पाटील काय म्हणणार, सामना शेवटचा चेंडू पर्यंत जाईल. आताच आपण काहीच सांगू शकत नाही. सलामीला पीच वरती जे दोन फलंदाज आहेत स्वप्नील पाटील आणि नितीन पाटील, ते खूपच चांगले फॉर्म मध्ये चालले टच मध्ये. पण हे पण विसरता कामाने निपुण पाटील मागच्या मॅच मध्ये विकेट हॅट्रिक घेऊन मिळवता मॅचचा किताब पटवला होता. बघूया आता हे षटक हे मॅचचं भवितव्य ठरवणार आहे. एक दोन मोठे पटके एस एस स्पोर्ट्स मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक करेल आणि एक दोन विकेट ची आवश्यकता आहे ती फिफ्टी स्पोर्ट्स संघाला. सरासरी रनरेटचा विचार केला तर 36 धावा दोन षटकाच्या समाप्तीनंतर बरोबर आहेत. अजूनही सामन्यामध्ये रंगत आहे, कारण स्वप्नील पाटील आहे. कारण मागच्या मॅच मध्ये आपण पाहिलं होतं की चांगली फलंदाजी स्वप्नील यांनी केली होती. यावेळेस गोलंदाजीचा भार निपुर पाटीलवर. यावेळेस सुरेख चेंडू कव्हर आणि एक्स्ट्रा कव्हर मधून जातो. कार्पेटच्या सहाने 9 इशारा ते चेंडू जाईल सीमारेषे पार, चार धावांसाठी. आणि या टोटल 5 धावा येतात. धाव संख्येत भर होते, धाव संख्या झाली ती 41. दीपक पाटील हे 5 धावा बोनसच्या रूपाने निपुर पाटील यांनी खर्च केल्यात, काय मला असं वाटतं तुम्हाला? नक्कीच हा प्लस पॉईंट आहे एस एस स्पोर्ट्स संघासाठी. आणि हा चेंडू बीट सुद्धा असेल, म्हणजे स्वप्नील पाटील याच्यावरती मोठाच फटका खेळण्याचा प्रयत्न करणार. ज्यावेळेस हवेमध्ये चेंडू, कारण ब्रीडचा चेंडू आहे, मिसफील करतो राहुल पाटील. दरम्यान 2 धावा पूर्ण होतात. धाव संख्येत भर, धाव संख्या 43 वर, दोन गडी बाद एस एस स्पोर्ट्स संघाची. स्वप्नील पाटीलने सामना अजून सोडला नाहीये, कारण त्याच्यामध्ये स्वतःवर विश्वास आणि क्षमता आहे, एक अनुभव पण आहे. कमी गतीचा गोलंदाज निपुर पाटीलचा फायदा उठवावा लागेल सामना जिंकायचा असेल तर. यावेळेस अपील करतात आणि पंच अपिलीला सहमती देतात. बॅटचे कारागण बॅटच्या दिशेने गेलेले चेंडू स्ट्रेटच्या रूपेश तरी कोणत्या प्रकारची चुकी करत नाही. तिसरा गडी बाद होते स्वप्नील पाटीलच्या रूपाने. सांभाळण्यासाठी पाठवते. शंभर रुपये पाळशी तर छक्का मारला तर जनाधर बनगले एस कडून. दरम्यान एक धाव येते, धाव संख्येत भर, धाव संख्या होती ती 44 धावा. सुरुवात खूप सुरेख होती, दुसऱ्या षटकापर्यंत चांगली सुरुवात होती. त्यानंतर निपुर पाटील यांनी गडी बाद केला, तो स्वप्नील पाटील एक महत्वाची विकेट घेतली. स्वप्नील पाटील जर मैदानामध्ये असता तर काहीतरी चित्र बिघडवलं असतं. यावेळेस स्ट्राईकला नेतील फुलटॉस चेंडू, चेंडू खाली राहुल पाटील कर्णधार येतोय. आणि आतापर्यंत राहुल पाटील यांनी खांबाला प्रीमियर लीग मध्ये एकही चेंडू सोडला नाही, एकही झेल सोडला नाही. गडी बाद होते नितीन पाटील, चौथा हादरा एस एस स्पोर्ट्स संघाला. एक महत्वाची मॅच होती, ती या ठिकाणी गमवावी लागते. आठ
चेंडूमध्ये 27 धावांची आवश्यकता विजयासाठी, 8 चेंडूमध्ये विजयासाठी 27 धावांची आवश्यकता, 2 चेंडू शिल्लक, तिसऱ्या षटकातले 2 चेंडू शिल्लक. फलंदाज कैलास पाटील, क्या बेलेस, शॉर्ट पिच चेंडू होता परंतु फायदा काही उठवता आला नाही कैलास पाटील यांना. आणि धाव चेंडू जातोय. शेवटच्या चेंडूवर जर षटकार मारला तर 6 चेंडूमध्ये 21 धावा असं समीकरण घडू शकतं. पाहूया कैलास पाटील स्ट्राईकला. या वेळेस आडव्या पट्टीने खेळण्याचा प्रयत्न होता परंतु वाईट सैशर होते. एक अतिरिक्त धाव वाईट आला ना. अतिरिक्त धावांनी धाव संख्येत भर होते. धाव संख्या झाली होती 45. या वेळेस चेंडूला दिशा दिली जाते मिड विकेटच्या दिशेने. चांगलं शतरक्षण होतंय. एकच धाव जिंकण्यासाठी 6 चेंडूमध्ये 25 धावांची आवश्यकता. 6 चेंडू आणि 25 धावा. 25 धावांची आवश्यकता शेवटच्या षटकामध्ये. एस एस स्पोर्ट संघाला चांगली सुरुवात केली होती परंतु पार्टनरशिप 30 धावांची सुद्धा झाली होती. मात्र विकेट गमावले हर्षल उगमाले आणि बाला शेल्के यांनी. नवीन गाठ गोलंदाज येतोय प्रवीण प्रणित संघाकडून वैयक्तिक पहिलं आणि संघाचं शेवटचं षटक. 25 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी 6 चेंडूमध्ये. प्रयत्न करेल कैलास पाटील चांगली फलंदाजी करण्याचा परंतु समोर गोलंदाज प्रणित. यावेळेस सुरेख चेंडू, चेंडू जाते गलीच्या दिशेमध्ये, गली क्षेत्रामध्ये चेंडू जाते. दरम्यान 2 धावा पूर्ण होतात विजयासाठी. 5 चेंडू मध्ये 23 धावांची आवश्यकता. प्रणित यांचा पुढचा चेंडू कैलाससाठी. निर्धाव चेंडू, डॉट चेंडू करण्यामध्ये यश प्राप्त करतोय प्रणित. चेंडूकडे फक्त बघतच राहतो कैलास पाटील. कोणत्या प्रकारचा सराव नाही कैलास पाटीलचा, तरी सुद्धा सिलेक्शन झालंय एस एस स्पोर्ट मध्ये. एक मोठी गोष्ट असेल कैलास पाटील साठी. यावेळेस बॅटची कडा घेऊन पॅन स्टॉप मध्ये चेंडू जातोय. एका रनाने स्ट्राईक रोटेट होते आणि स्ट्राईक ला येतोय सुजित बजागे. खूप वर्षापासून कैलास पाटील यांचा कोणत्याही प्रकारचा सराव आपल्याला पाहायला मिळत नाही, तरी सुद्धा सिलेक्शन झालंय हीच त्यांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट असेल. यावेळेस स्ट्राईकला सुजित बजागे. यावेळेस सुरेख चेंडू, सुरेखशी गोलंदाजी प्रणित यांची. 71 धावांची आवश्यकता होती. चांगली सुरुवात केली होती एस एस स्पोर्ट संघाने परंतु विकेट गमावल्या आणि पराशयाच्या छायेमध्ये जाताना एस एस स्पोर्ट संघ. चेंडू हवेमध्ये परंतु छेल काही जज करता आला नाही. जवळजवळ विजयाकडे जाताना 50-50 स्पोर्ट संघ. यावेळेस फुलटा चेंडू अटॅकिंग फटका. चेंडू जाईल सी मारेशेपार. षटकार नो चा इशारा होतोय. या 7 धावा आणि फ्री हिट. या 7 धावाच्या मध्ये धाव संख्येत भर. धाव संख्या होती ती खूप चांगली अशी 57. हॅलो जनादा जनादर वलगणे यांना विनंती असेल की 100 रुपयाचे पारितोषिक कैलास पाटील साठी द्यायचं. षटकार मारलाय. यावेळेस पुन्हा एकदा अटॅकिंग चेंडू जातोय मिड विकेटच्या दिशेने सीमा रेषेपार. षटकार
आम्ही जिंकलो नाही तरी काय झालं, परंतु शेवटपर्यंत झुंज देत राहिला कैलास पाटील. दरम्यान अभिनंदन 50-50 संघ, हार्डला कौतुक करावं लागेल एस एस स्पोर्ट्स संघाचं. तर या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच पारितोषिक जाते राहुल पाटील. राहुल पाटील आणि थँक्यू संतोष भाऊ जाधव.